नमस्कार मित्रांनो, एज्युकेशन पॉवरफुल वेपन या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण कोरिलेशन डायग्राम मेथड बघणार आहोत, जो की पेरिसायक्लिक मधला पार्ट आहे आणि याचे हँडमेड नोट्स आहेत जे की मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे आणि थोडंफार समजावून सांगणार पण आहे। याच्या अगोदर मी पेरिसायक्लिक रिएक्शन बद्दल पण बरंच काही अपलोड केलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता आणि याची एक मी प्लेलिस्ट बनवलेली आहे। तुम्ही स्टार्टिंग पासून व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजण्यात लवकर समजून जाईल तुम्हाला। चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करूयात आणि अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राइब करा व शेअर करा। An electrocyclic reaction is a concerted and cyclic process in which reactant orbital transform into product orbitals. The transition state of such reaction should be intermediate between the electronic ground state of starting material and product. जे इंटरमिडिएट स्टेट असते इलेक्ट्रॉनिकचं, जे ग्राउंड स्टेट काढायचं असते ते स्टार्टिंग मटेरियल अँड प्रोडक्टवरती डिपेंड असते आणि यालाच आपण कन्झर्वेशन ऑफ ऑर्बिटल सिमेट्री पण म्हणतो आणि यालाच वुडवर्ड अँड हॉफमन रूल म्हणतो। जर आपल्याला एक्झाममध्ये जर वुडवर्ड अँड हॉफमन रूल जर विचारलं तर आपण हे एक्झाम्पल देऊन याचं एक्सप्लेन करू शकतो। हे हँडमेड नोट्स आहेत। असिमेट्रिक एस ऑर्बिटल in the reactant must transform into a symmetric orbital in the product, and that an antisymmetric म्हणजे A सिम्बॉल antisymmetricला A डोनेट केलं आणि इथं सिमेट्रिकला S डोनेट केलेला आहे ऑर्बिटल। if the symmetric of the reactant and product orbital are not the same, in the reaction will not take place in a concentrated manner. त्याचं एक्झाम्पल घेऊयात आपण। ब्युटाडाइन सायक्लोब्युटेन ट्रान्सफॉर्मेशन, द रिंग क्लोजिंग और रिंग ओपनिंग mirror image be a disrotatory process in which orbitals rotates in opposite direction, or alternatively it may proceed by conrotatory process in which orbital rotates in same direction. conrotationला सेम डायरेक्शन असणार आहे आणि डिसला ऑपोजिट डायरेक्शन असणार आहे। मी तुम्हाला मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे। हा रिएक्टंट आहे ब्युटाडाइन, याच्यापासून सायक्लोब्युटेन हा प्रोडक्ट बनलेला आहे आणि त्याचं ट्रान्सफॉर्मेशन कसं झालेलं आहे ते पाहूयात आपण। याच्यामध्ये 4 ऑर्बिटल्स आहेत, साय1 साय2 साय3 साय4 आणि हे कशा प्रकारे काढायचं मी तुम्हाला सांगितलेलंच आहे। प्लस मायनस इथं नोड नाही म्हणून इथं एकही नोड नाही, इथे 1 इथे 2 नोड्स इथे आणि इथे। नोड्स जर काढायचे असले तर आपल्याला ऑपोजिट साइन घ्यायचं, प्लस मायनस। जर नोड जर नसले तर सेम साइन घ्यायचे ऑर्बिटलमधले, हे ऑपोजिट आणि हे 3 नोड्स काढलेले आहेत म्हणून हे पूर्ण ऑपोजिट साइन्स घेतलेले आहेत। याची मिरर ऑफ इमेज असिमेट्रिक, हे बघा ऑपोजिट आलेत म्हणून असिमेट्रिक, आणि सेंटर ऑफ ॲक्सिस कसं आलेत हे क्रॉसमध्ये बघा सिमेट्रिक आलेत म्हणजे सारखे आलेत एक समान अशा प्रकारे। मग याच्यामध्ये आपण सिग्मा पाय स्टार आणि सिग्मा स्टारचं एक्झाम्पल्स बघणार आहोत, जे की कशा प्रकारे असतात। हा सिग्मा आहे, हा पाय आहे आणि हा पाय स्टार ऑर्बिटल आहे आणि सिग्मा स्टार ऑर्बिटल आहे आणि हे सगळं पूर्ण डिपेंड हे प्रोडक्टवरती असणार आहे। हे प्रोडक्ट आहेत, याच्यामध्ये बघा सिग्मा साइन आहेत, सिग्मा साइनला सेम ऑर्बिटल्स आहेत आणि ते पाय आहे, पायला पण सेम ऑर्बिटल्स आहेत। पर पाय कुणा ठिकाणी आहे इथे बघा इथे म्हणून पाय ऑर्बिटल्स घेतलेले आहेत। इथले दोन पी ऑर्बिटल्स घेतलेले आहेत आणि इथे सिग्मा ऑर्बिटल्स आहेत म्हणून इथले 2 हे ऑर्बिटल्स घेतलेले आहेत आणि इथे बघा साय3 पाय स्टार ऑर्बिटल्स घ्यायचे आहेत आपल्याला, इथलेच घेतलेले आहेत पण ऑपोजिट साइन्स घेतलेले आहेत। इथे बघा सिग्मा आणि पायमध्ये काय फरक आहे आणि पाय स्टार आणि सिग्मा स्टारमध्ये काय साइन आहे ते बघा। जो इथले प्रोडक्ट्स आहेत जे की हे 2 कसे येतील ऑपोजिट सेम येतील सिग्माला आणि सिग्मा स्टारला ऑपोजिट साइन येतील, हे लक्षात ठेवण्याची ट्रिक आहे। आणि हे जे आहे पाय बॉन्ड्स आहेत आपले, इथे डबल बॉन्ड्स जे आहेत तो पाय बॉन्ड्स आहेत, त्याच्यामध्ये इथले 2 बॉन्ड्स घेतलं, इथले 2 पी ऑर्बिटल्स घेतलं तर इथे 2 पी ऑर्बिटल्स आलं, तर याच्या ठिकाणी पाय स्टारला ऑपोजिट साइन येतील व सिग्मा स्टारला ऑपोजिट साइन येतील। अशा प्रकारे सिमेट्री प्रॉपर्टीज ऑफ मॉलिक्युलर ऑर्बिटल्स ऑफ ब्युटाडाइन अँड सायक्लोब्युटेन, याला आपण सायक्लोब्युटेन पण म्हणतो। हा प्रोडक्ट आहे सायक्लोब्युटेन आणि हा ब्युटाडाइन आहे आणि याची मिरर ऑफ इमेज बघा सिमेट्रिक आहे, सेंटर ऑफ ॲक्सिस सिमेट्रिकच आहेत कारण की ऑपोजिट साइन आलेत आणि ते बघा मिरर ऑफ इमेज सिमेट्रिक आहे, सेंटर ऑफ ॲक्सिस असिमेट्रिक आहे। मिरर ऑफ इमेज
असिमेट्रिक आहे, सेंटर ऑफ ॲक्सिस सिमेट्रिक आहे, मिरर ऑफ इमेज असिमेट्रिक आहेत कारण की ते ऑपोजिट साईन्स आहेत बघा. इथं सेमच जर असेल तर सिमेट्रिक येईल. C2 हे असिमेट्रिक आहेत आणि कधीही पाय स्टारपेक्षा सिग्मा स्टारची हायर दॅन एनर्जी असते म्हणून हा सिग्मा स्टार वरी गेलेला आहे. In the case of the disrotatory ring closing, butadiene presents a plane of symmetry M throughout the transformation while a two-fold C2 symmetry axis is maintained at all times in the conrotatory made of ring closing. It is easy to analyze an electrocyclic reaction constructing a correlation diagram, which is a diagram showing the possible transformation or reactant orbital to product orbital. ह्याच्यामध्ये आपल्याला पॉसिबल ट्रान्सफॉर्मेशन दाखवायचे आहेत जे की रिॲक्टंटमधून प्रोडक्टमध्ये दाखवत आहोत आपण. जसं की ब्युटाडाईन हा रिॲक्टंट होता आणि प्रोडक्ट हा आपला सायक्लोब्युटेन होता आणि याचं ट्रान्सफॉर्मेशन मी तुम्हाला आत्ताच सिमेट्री प्रॉपर्टीज ऑफ मॉलिक्युलर ऑर्बिटलमध्ये दाखवलेलंच आहे. दिस रोटेटरी रिंग क्लोजिंग ऑफ ब्युटाडाईन इन धिस रोटेशन अ मिरर प्लेन सिमेट्रिक यम इज मेंटेन्ड. आता बघूयात आपण तेच रिॲक्टर आणि प्रोडक्ट पर डिसरोटेशन आणि कॉनरोटेशनमध्ये बघणार आहोत आपण. आणि डिसरोटेशन आणि कॉनरोटेशन म्हणजे नेमकं काय असतं हे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेलं आहे, तरी थोडक्यात बघा. इथे डिसरोटेशनमध्ये मिरर ऑफ इमेज मिरर हे सिमेट्रिक आहे. ऑप्टेंड ज्यावेळेस असते त्यावेळेस बघा Ψ1 Ψ2 Ψ3 Ψ4 तिथले आपण घेतलेले आहेत मिरर ऑफ इमेज सिमेट्रिक. याच्यामध्ये फक्त आपण मिरर काय आहे काय ऑप्टेनर झालेलं आहे ते बघणार आहोत आणि याच्यामध्ये यांचं कोरिलेशन करणार आहोत. तिथे बघा Ψ1मध्ये मिरर ऑफ इमेज सिमेट्रिक होती, सिग्मामध्ये मिरर ऑफ इमेज सिमेट्रिक होती, Ψ2मध्ये मिरर ऑफ इमेज असिमेट्रिक होती आणि पायमध्ये सिमेट्रिकच होती मिरर. Ψ3मध्ये पण सिमेट्रिकच होती आणि पाय स्टारमध्ये पण असिमेट्रिक होती. Ψ4मध्ये असिमेट्रिक होती तर सिग्मा स्टारमध्ये असिमेट्रिक होती. अशा प्रकारे मग याचं कोरिलेशन काय, जेवढी एनर्जी कमी असेल तिथे कोरिलेट करायचं. आता बघा इथून इथे पण आहे पण याची एनर्जी आपल्याला कमी पाहिजे. एनर्जी कमी जर करून घेतलं तर ते कोरिलेशन करेक्ट होईल म्हणून इथे घेण्याच्या ऐवजी आपण इथे घेतलं कारण की एनर्जी कमी होते. हे एक स्टेप वरी झालं. सिग्माची एनर्जी कमी असणार आहे, पायची जास्ती असणार आहे म्हणून मिरर ऑफ सिमेट्री सेम झालं. सेम जे सायन्स आहेत त्याला आपण जोडणार आहोत, कोरिलेट करणार आहोत, त्यालाच आपण कोरिलेशन डायग्राम म्हणतो. मिरर ऑफ इमेज बघा याच्यावरती कोणता मिरर असिमेट्रिक आहे म्हणून याला केलं. आता याच्यानंतर मिरर ऑफ सिमेट्रिक हा आहे म्हणजे हा एनर्जी कमी आहे आणि मिरर ऑफ इमेज हा इक्वल झाला. अशा प्रकारे कोरिलेट करायचे आहे. एम सिमेट्री भेटलो. आता आपण सेंटर ऑफ ॲक्सिसचे पण सिमेट्री ऑप्टेन करणार आहोत. बघा कोरिलेशन डायग्राम फॉर दिस rotatory interconversion of butadiene cyclobutane system. In consulting this correlation diagram, various orbital of butadiene as connected lines with orbital cyclobutane, keeping in view that there is correlation between orbitals. कोरिलेशन कसं झालं या ऑर्बिटलच्या मध्ये बघा. हे मिरर इमेजचं झाला. सेंटर ऑफ ॲक्सिसचं बघणार आहोत. ऑफ द सेम सिमेट्री हॅविंग मिनिमम एनर्जी डिफरन्स. आता आपण डिसमध्येच थर्मल आणि फोटोकेमिकल कंडिशन बघणार आहोत. A thermal transformation only take place when the ground state orbital of the reactant correlate with the ground state orbitals of the product. In above diagram, butadiene ground state orbital Ψ1 correlate with the cyclobutane ground state orbital sigma, but the Ψ2 orbital does not correlate with pi orbital. Instead, it correlate with pi star, which is an excited state and an antibonding orbital. Thermal transformation of butadiene cyclobutane सिस्टीम डिसरोटेटरी प्रोसेस टू द सिमेट्री फॉरबिडन. बघा इथे ब्युटाडाईनपासून सायक्लोब्युटनमध्ये आलं मग त्यालाच आपण डिसरोटेटरी प्रोसेसनंच केलो आणि सिमेट्री कशी आली आपली फॉरबिडन आली थर्मल कंडिशनमध्ये. आता फोटोकेमिकल ही अलाउड असणार आहेत. ज्यावेळेस थर्मल कंडिशन फॉरबिडन असेल त्यावेळेस फोटोकेमिकल हे अलाउड असणार आहे आणि ज्यावेळेस फोटोकेमिकल हे फॉरबिडन असेल तर थर्मल कंडिशन अलाउड असतात. याच्यामध्ये ऑपोजिट होणार आहे. Irradiation of butadiene products the first excited state in which an electron is promoted from Ψ2 to Ψ3 orbital, and in this case Ψ1, Ψ2 and Ψ3 orbitals of butadiene correlate with sigma, pi and pi star orbitals of cyclobutane. In other words, the first excited state of butadiene correlate with the first excited state of cyclobutane and hence disrotatory ring
closing or ring opening is photochemically. Asymmetric is allowed process. फोटोकेमिकल प्रोसेस ही अलाउड प्रोसेस राहणार आहे आणि थर्मल ही फॉरबिडन असणार आहे. डिसमध्ये कॉनमध्ये याच्या ऑपोजिट होणार आहे. बघा आता कॉन रोटेटरी रिंग क्लोजिंग ऑफ ब्युटाडाईनचं एक्झाम्पल बघत आहोत आपण. हा ब्युटाडाईन आहे आणि हा सायक्लोब्युटन आहे आणि C2 सिमेट्री याच्यामध्ये मेंटेन केलेली आहे. हेच एक्झाम्पल. आता इथे आपण कोरिलेशन बघणार आहोत. इन कॉन रोटेशन C2 सिमेट्री इज मेंटेन इंटरकन्वर्जन ऑफ ब्युटाडाईन सायक्लोब्युटेन सिस्टम ॲज फॉलोज आहे. Psi1 Psi2 Psi3 Psi4 आहेत. याच्यामध्ये आपले 4 ऑर्बिटल्स घेतलेले आहेत. आपण मागच्या वेळेस डिस्कमध्ये मिररची कोरिलेशन केलेलं आहे आणि इथे सेंटर ऑफ ॲक्सिसचं करणार आहोत. Psi1 मध्ये C2 असिमेट्रिक होता, Psi2 मध्ये सिमेट्रिक होता, असिमेट्रिक सिमेट्रिक. आता बघा सिग्मा पाय पाय स्टार सिग्मा स्टारमध्ये पण सिमेट्रिक असिमेट्रिक सिमेट्रिक असिमेट्रिक आहे. याचं कोरिलेशन बघा. C2ची इथे असणार आहे, इथे पण असणार आहे, पण आपल्याला एनर्जी कमी घ्यायचं आहे, लो लेवलची. हायर एनर्जी नको, जास्ती हायर एनर्जी नको आहे आपल्याला. C2चं इथे झाला कनेक्ट, इथे हे झाला असिमेट्रिक, इथे झाला, याचा असा झाला. अशा प्रकारे याचं कोरिलेशन डायग्राम तयार झालेला आहे कॉनमध्ये. आता याचीच आपण थर्मल कंडिशन बघणार आहोत. A thermal transformation only that place when the ground state orbitals of the reactant correlate with the ground state orbitals of the product. In diagram, butadiene ground state orbital Psi1 correlate with cyclobutane ground state orbital, pi orbital and Psi2 correlate with sigma orbital. Hence, conrotatory ring closing or ring opening is thermally symmetry is allowed process. कॉनमध्ये थर्मल प्रोसेस ही अलाउड असणार आहे आणि डिसमध्येही थर्मल प्रोसेस ही फॉरबिडन होती. फोटोकेमिकल कंडिशनमध्ये बघा. इरिडिएशन ऑफ ब्युटाडाईन प्रोडक्ट produces the first excited state in which an electron is promoted from Psi2 to Psi3 orbital. Here, first excited state of butadiene does not correlate with the first excited state of cyclobutane. Therefore, conrotatory ring closing or ring opening is photochemical symmetry is forbidden process. फोटोकेमिकल ही प्रोसेस कशी आली? फॉरबिडन आली. आता आपण बघणार आहोत 135 हेक्साट्राईन सायक्लोहेक्साडाईन इंटर कन्व्हर्जन. हेक्साट्राईनचे एक्झाम्पल आहे जो की सायक्लोहेक्साडाईनमध्ये असणार आहे. हा सेम ब्युटाडाईनमध्ये जसा आहे सायक्लोब्युटेन जसं तयार झालं त्याच्याबद्दल त्याच प्रकारे आहे. हे एक एक्झाम्पल आहे आणि तो एक फर्स्ट एक्झाम्पल होता. याच्यामध्ये पण डिस्कॉन रोटेशन आहे आणि थर्मल फोटोकेमिकल कंडिशन आहेत, आपण तेही बघणार आहोत. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. बघा डिसरोटेशन. इन डिसरोटेशन अ मिरर प्लेन सिमेट्री M इज मेंटेनड. आता इथे मिरर इमेज ह्या डिसरोटेशनमध्ये मेंटेन असणार आहेत. हा 135 हेक्साट्राईन आहे आणि हा सायक्लोहेक्साडाईन आहे. डिसरोटेशन आहे. याच्यामध्ये बघा कोरिलेशन कसं व्हायलं आहे. इथे बघा कोरिलेशन डायग्राम आहे. जशा आपण मागच्या एक्झाम्पलमध्ये जसं बघितलं होतं तशा प्रकारे Psi1 Psi2 Psi3 Psi4 Psi6 याचा ऑर्बिटल्स तयार होईल आणि त्याचा आपण सिग्मा Pi1 Pi2 Pi3 Pi4 आणि सिग्मा स्टार असे 6 ऑर्बिटल्स घेणार आहोत. याच्यामध्ये बघा हा पाय बॉन्ड आहे, सिग्मा पाय बॉन्ड आहेत. मग इथे 2 पाय बॉन्ड, इथे 2 पाय बॉन्ड म्हणून 4 झाले आणि सिग्मा हे 2 बॉन्ड आहेत. सिग्मा 1 आणि सिग्मा स्टार हे पाय बॉन्ड्स आहेत. मग त्याचं आपण कोरिलेशन डायग्राममध्ये बघणार आहोत. बघा इथे Psi1 Psi2 Psi3 Psi4 Psi5 Psi6 आणि ते सिग्मा Pi1 Pi2 Pi3 Pi4 आणि सिग्मा स्टार. इथे मिरर ऑफ इमेज सिमेट्रिक असिमेट्रिक आहेत. याचं आपण कोरिलेशन करणार आहोत. इथे सेम कोरिलेशन झालं. इथे नाही होणार कारण की हे जास्त एनर्जी लेवल आहे. आपण कमी एनर्जी लेवल बघणार आहोत. असिमेट्रिक इथे, सिमेट्रिक इथे मिरर ऑफ असिमेट्रिक सिमेट्रिक आणि असिमेट्रिक असिमेट्रिक. इथे थर्मल कंडिशनमध्ये सिग्मा स्टार आणि सिग्मा हे सिमेट्रिक आणि असिमेट्रिकच असणार आहेत म्हणजे कोरिलेशनमध्ये. आता थर्मल कंडिशनमध्ये बघूयात कसं असणार आहे. थर्मल ट्रान्सफॉर्मेशन only takes place when the ground state orbital of the reactant correlate with the ground state orbital of the product. In the diagram, hexatrine ground state orbital Psi1 correlate with ground state orbital
sigma of cyclohexadiene other ground state orbital psi2 and psi3 correlate with the cyclohexane ground state orbital pi2 and pi respectively. Hence disrotatory ring closing or opening of hexatrine and cyclohexadiene under thermal condition is symmetry allowed is process. याच्यामध्ये सिमेट्री ही अलाउड असणार आहे थर्मल कंडिशनमध्ये. आता आपण डिसरोटेशन बघणार आहोत. डिसरोटेशनमध्ये फोटोकेमिकल कंडिशन बघ. इरेडिएशन ऑफ हेक्साट्राइन प्रोड्यूस्ड द फर्स्ट एक्साइटेड स्टेट इन विच an electron is promoted from psi3 to psi4 orbitals. Here first excited state of hexatrine does not correlate with first excited state of cyclohexadiene. Therefore, disrotatory ring closing or opening of hexatrine and cyclohexadiene under photochemical condition is symmetry, but process is forbidden. आता बघा कॉन्ट्रोटेशन बघणार आहोत आपण. डिसरोटेशनमध्ये बघितलेलं आहे. याच्यामध्ये बघा 135 हेक्साट्राइन आहे आणि हा सायक्लोहेक्साडाइन आहे. C2 सिमेट्री इज मेंटेन्ड आहे. ते या ठिकाणी इथं psi1 psi2 psi3 psi4 psi5 असे ऑर्बिटल्स घेतलेले आहेत 6 आणि सिग्मा pi1 pi2 pi3 pi4 आणि सिग्मा स्टार. आणि हे जे आहेत ते बॉन्डिंगचे आहेत आणि हे अँटी बॉन्डिंगचे आहेत. अशा प्रकारे इथं C2 सिमेट्रिक असिमेट्रिक असिमेट्रिक सिमेट्रिक सिमेट्रिक असिमेट्रिक असिमेट्रिक सिमेट्रिक असिमेट्रिक आणि सिमेट्रिक हे अटॅच अशा प्रकारे झालं. कोरिलेट झाले हे डायग्राम्स. यालाच आपण कोरिलेशन म्हणतो आणि हेच आपल्याला याच्यामध्ये काढायचं आहे. कोरिलेशन डायग्राम फॉर कॉनरोटेटरी इंटरकन्वर्जन ऑफ हेक्साट्राइन सायक्लोहेक्साडाइन. आता बघा थर्मल कंडिशनमध्ये अ थर्मल ट्रान्सफॉर्मेशन ओनली टेक प्लेस वेन द ग्राउंड स्टेट ऑर्बिटल्स ऑफ द रिएक्टंट कोरिलेट विथ द ग्राउंड स्टेट ऑर्बिटल्स ऑफ द प्रोडक्ट्स. इन डायग्राम हेक्साट्राइन ग्राउंड स्टेट ऑर्बिटल्स psi1 psi2 कोरिलेट विथ ग्राउंड स्टेट ऑर्बिटल. या ग्राउंड स्टेट ऑर्बिटललाच कोरिलेट झालेले आहेत. येथे बघा pi1 and sigma of cyclohexadiene respectively. Other ground state orbital psi3 of hexatrine does not correlate of which cyclohexadiene ground state orbital pi2. Instead of that pi psi3 correlate with pi3. Hence conrotatory ring closing or opening of hexatrine or cyclohexadiene under thermal condition is symmetry is forbidden process असणार आहे. आणि ते बघा बी ज्यावेळेस आपण डिसमध्ये बघितलं होतं त्यावेळेस थर्मल कंडिशन हे अलाउड होती आणि फोटोकेमिकल फॉरबिडन होती. आता याच्यामध्ये बघणार आहोत आपण. फॉरबिडन आहे थर्मल कंडिशन. आता फोटोकेमिकल हे अलाउड असणार आहे. इरेडिएशन ऑफ हेक्साट्राइन प्रोडक्ट्स दस फर्स्ट एक्साइटेड स्टेट इन विच an electron is promoted from psi3 to psi4 orbital. Hence first excited state of hexatrine correlate with first excited state of cyclohexadiene. Therefore conrotatory ring closed or opening of hexatrine or cyclohexadiene under photochemical condition is symmetry is allowed process मध्ये असणार आहे फोटोकेमिकल कंडिशन. अशाच प्रकारे मी तुम्हाला एक्झाम्पल दिलेले आहेत. अजून पेरिसायक्लिकचे बरेच पार्ट अजून राहिलेले आहेत. मी ते अपलोड करत जाणार आहेत आणि मी तुम्हाला हँडमेड नोट्स पण देत जाणार आहेत. तरी ते पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.